माझे 3 लाख माणसांना त्याच्यापेक्षा पण जास्त माणसांना थँक्यू. नवीन पडदे, नवीन ड्रेस, शितूचा पण नवीन ड्रेस, नवीन घर, नवीन डेकोरेशन. नमस्ते सर्वांना. तुम्हाला सर्वात आधी दिल दाखवतो. हे बघा आपले दिल सर्व चेक करते. ते सर्व घर सजवायचं आयटम आणले त्याच्यात मी सर्व. आणि मम्मी मम्मी इकडे. मम्मी आपली आहे नॉर्मल ह्याच्यात. तुझ्यासाठी गिफ्ट. हे काय आहे आतमध्ये घेऊन जा, घालून ये बाहेर. तोपर्यंत मला टाइम होईल. हा तुम्ही घर बघा. घर सर्व नॉर्मल आहे ना? हा हे घालून ये जा. आपली दिल कुठे गेली? आपली दिल. आता इथे मग मम्मीला पाठवलेलं आहे आत. ऑलमोस्ट 1 तासानंतर माझी एवढी तयारी झाली आहे. बेड शिफ्ट करून घेतला आहे. तुम्हाला पाठी पडदा दिसतोय. पडदा सुद्धा मी चेंज केला. इकडे सर्व लावायचं काम चालू आहे. हे दिसतंय हे सर्व सुद्धा अजून लावायचे आहेत. बलून्स फुगून घेतले. आता तुम्ही सुद्धा या माझ्याबरोबर मदत करा. आता इथे ऑलमोस्ट 1.5 तासानंतर माझं सर्व काम झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता सर्व बलून तोंडाने नाही, ते मशीन असेल ना त्याने ब्लो केले. इकडे आपलं डेकोरेशन, आपलं एंट्रन्स, इकडे आपलं हे सर्व पाठी पडते. आता मम्मीला जे आतमध्ये गिफ्ट घेऊन पाठवलं आहे त्याचं मम्मी जे काय गिफ्ट असेल ते तुम्ही बघा. मम्मीला मी काय गिफ्ट दिले ते. पण मम्मी येईपर्यंत मम्मीला टाइम आहे. मम्मी तुला अजून टाइम आहे काय? तोपर्यंत चला तुम्हाला बाहेर दाखवतो. बलून खेळायला खूप मजा येते. सोडून द्यायचे बलून्स. चलो नीचे चलो, नीचे चलो. अरे पडलं. परत लगाव. Yes, 3 lakh subscribers. नाही बघा हे सारखं पडायला लागलंय. आता मम्मी आल्यावर शेवटी लास्टला लावले. हे परत पडलं बघा. तिकडे लावलेलं मी कॉर्नरला, ते काय चिकटत नाही बरोबर. इकडे लावलेलं ते तिकडे. तोपर्यंत मी तुम्हाला बाहेर सुद्धा दाखवतो मम्मी येईपर्यंत. बाहेरच्या वातावरण बघूया. आज माझे 3 लाख सबस्क्रायबर झाले. आज घर सजवलंय पूर्ण मम्मीने. घर सजवलंय बघा. उशिरा काय होईना पण 3 लाख झाले ना आता. तर युट्यूबला आधी पहिला थँक्यू. आणि आपल्या माणसांना म्हणजे माझे 3 लाख माणसांना भरपूर थँक्यू. आणि मी धन्यवाद देते सर्वांना. आता एकदम मस्त सजली आहे तू.
तू पण सजली आणि आपण घर पण चांगलं सजवलंय. हा. मग अशा वेळी तर केक कापलं पाहिजे. हा, ते सिद्धू कापूया. केक. मल्टी फ्रुट्स. चला आता आपण सर्व एकत्र केक कापून घेऊया. त्याच्या अगोदर सिद्धू फायर कॅन्डल हे कर. अरे वा. हे काय घातलं? क्वीन मुकुट. सिद्धूने घातलं हो. सिद्धूचं गिफ्ट. अरे वा. चला केक कटिंग करा. सिद्धू आता माझ्या हातात कॅमेरा, तुलाच क्लॅप करायला लागेल आता. सर्व बघणाऱ्यांनी पण क्लॅप करा. चला 3 लाख सबस्क्रायबर्स. सर्व बघणाऱ्यांनी आ करा. सर्व घ्या करा. चला आता तुमच्या केकचा पहिला हिस्सा सर्व छोटा कोण आहे इकडे? सिद्धू. सिद्धूला बरोबर. सर्व खा. सर्व. आणि तुम्ही बिचारा एवढा सर्व झाला आणि आपले दिल कुठे आहे? ते इथेच आहे. दिल इकडेच आहे बघा. दिल जा फुगे पकड. हे फुगे पकड. हे बघ फुगे. फुगे पकड. फुगे पकड. फुगे टाक त्याच्याकडे. दिल फुग्याला घाबरते. दिल जा वरती जा. जा वरती ये. जा वरती जा. जा बेडवरती जा. जा वरती. दिल घाबरते. फुगे फुगवायला लागल्यापासून ती घाबरत होती. आता आपल्या चॅनलचे सर्व 3 लाख सबस्क्रायबर झालेले आहेत. तर तुमच्या सर्वांतर्फे आम्ही मम्मीला भरवतो. आपले दिल पण आले बघा खाली. दिल खा. केक खा. केक खा. दुधाचं येते. खा खा खा. हा आवडलं थोडस आवडलं. खा. जा फुग्यामध्ये जा. चला केक कटिंग हे सर्व झालेलं आहे. आता केक डिस्ट्रीब्यूट करूया थोड्या वेळाने. परत सर्वात आधी आपण बोलूया. ते आपलं घर पूर्ण सजवलंय, पण आपली दिल कुठे आहे याच्यात? दिल बघा कुठे आहे. दिल दिसते का तुम्हाला? दिल कुठे आहे बघा. दिल दिसते तुम्हाला? ही बघा दिल. हे बघा दिल. दिल हे बघा आपली दिल लपून बसलेली आहे फुग्यांमध्ये. आपला केक. फुग्यावर बसला सिद्धू. आता आपलं केक कटिंग करून झालं. आपले बॉम्ब फोडून झाले. तर एक प्रश्न विचारणार, ताई कुठे? ताई नाही आली. कारण आता ते अजून बाहेर फ्री पण आहे, पण थोडा प्रॉब्लेम पण आहे. आपण जास्त रिस्क नाही केलं. उलट मला तर माझ्या फ्रेंड्सला बोलवायचं होतं, आजूबाजूला नेबर्सला बोलवायचं होतं. शिदीचं गिफ्ट मस्त आहे, तर त्यांना तुला काय म्हणायचंय? काय म्हणू? तू बोल काहीतरी. शिदू तू कसं थँक्यू म्हणशील समोरच्यांना? थँक्यू व्हेरी व्हेरी मच. आणि माझ्या आत्याला तुम्ही सबस्क्राईब केला, खूप थँक्यू व्हेरी व्हेरी मच. आणि माझ्या आत्याला तुम्ही एवढं प्रोत्साहन देता पुढे जायला. हा तुझ्या आत्ते काय बोलत नाही अजून पण. जर ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं तर त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. रोज एक व्हिडिओ भेटेल तुम्हाला 4 वाजता. आज मी एकदम शांत आहे. खुश आहे मी आज. भरपूर खुश आहे, म्हणून बोलत नाही. खुश आहे. तुम्हाला सर्वांना थँक्यू. आणि मी खूप माझ्या मुलांसारखं आहे ना, तुमच्यावर मी खूप खूप प्रेम करते, माहितीये का? जेवढं माझ्या मुलांवर प्रेम करते ना, तेवढं माझ्या माणसांना, सर्व सबस्क्रायबर आहेत ना, त्यांच्यावर सुद्धा, त्यांच्यापेक्षा अजून कोण असतील त्यांच्यावर सुद्धा मी माझ्या मुलांच्या इतकाच मी प्रेम करते. खूप मला आवडतं. सर्व रेसिपी बनवायला पण आवडतं, तुम्हाला दाखवायला आवडतं, आणि मी हौशेनी करते सगळं. चला आता दिलला घेऊन डान्स. चल दिलला पकड. आता हे सेलिब्रेशन तर आम्ही आमच्या तिघांमध्ये केलं. आता पुढे जेव्हा सर्व काय ओपन होईल ना, तेव्हा आपण मिळून हे सेलिब्रेशन करूया. सर्व मिळून, तुम्ही सर्व पण यायचं, किंवा आपण बाहेर प्रोग्राम करूया, पण सर्व एकत्र सेलिब्रेशन करूया. हे 3 लाखाचं, पुढे 4 लाखाचं, 5 लाखाचं मिळून करूया. जसे तुम्ही आता सपोर्ट करत आलात आहात, तसेच सपोर्ट करत राहा. पुढे पण करा. पुढे पण करत राहा, आणि रेसिपी, नवीन रेसिपी बघत राहा. आणि शुभांगी की यांना काय म्हणायचं आहे? मी आज काहीच नाही समजत आहे. त्यांच्यातर्फे आणि आपल्या सर्वांतर्फे त्यांना कॉंग्रॅच्युलेशन, आणि आमच्यातर्फे तुम्हाला थँक्यू. खूप खूप थँक्यू. दिल माझी राणी आहे, युट्यूबची राणी. दिल आवाज दे, बकुला आवाज दे. सर्व शुद्धीचा अंगावर
त्याच्यात कागद भरलेली असतात.